नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लिंक्डइन प्रोफाइल आपलं कसं बनवायचं, अशा काय टिप्स वापरायच्या जेणेकरून तुमचं लिंक्डइन प्रोफाइल चांगलं दिसेल, प्रोफेशनल दिसेल। अशा 6 टिप्स मी या व्हिडिओमध्ये देणार आहे। मित्रांनो, मला सांगायला आनंद होतोय की मराठीमधलं पहिलं असं आपलं चॅनल आहे लिंक्डइन या वेबसाईट बद्दल किंवा या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बद्दल आपण माहिती देतोय। मराठीमध्ये आतापर्यंत कुठल्याही यूट्यूब चॅनलने याबद्दल माहिती दिलेली नाहीये, याचा मला अभिमान वाटतोय। तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला। तर मित्रांनो, लिंक्डइन हा असा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे प्रोफेशनल लोक, HR टीम जी हायर करणारी लोक आहेत ती जास्तीत जास्त या प्लॅटफॉर्मचा यूज करतात। जर तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर तुमचं लिंक्डइन प्रोफाइल असणं हे खूप गरजेचं आहे आताच्या काळात। जर तुम्हाला कुठल्या कंपनीमध्ये जॉईन व्हायचं असेल, इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला CV लागत होता, तसाच लिंक्डइन म्हणजे आजकालचं किंवा आधुनिक CV आहे असं आपण म्हणू शकतो। एखादी कंपनी जेव्हा तुम्हाला हायर करायचा विचार करते तेव्हा ती तुमचं प्रोफाइल, तुमचं लिंक्डइन प्रोफाइल जे आहे ते चेक करते। तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं तुम्ही कुठे काम केलंय, तुमच्यामध्ये काय काय क्वालिटीज आहेत, तुम्हाला रिकमेंडेशन किती आहेत, या गोष्टींचा विचार एखादी कंपनी जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाता तेव्हा बघत असते। तर लिंक्डइन प्रोफाइल अपडेट करायचं किंवा काय गोष्टी या लिंक्डइन प्रोफाइलमध्ये असायला पाहिजेत, तर या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। एक छोटीशी अपील करायची आहे, जर तुम्हाला माझ्याकडून शाउट आउट पाहिजे असेल तर या चॅनलला आधी सबस्क्राइब करा, या व्हिडिओचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि मग मला इंस्टाग्रामवर टॅग करा। माझा इंस्टाग्राम आयडी आहे कॉफीखोर, COFFEEKHOR कॉफीखोर। तर आजची पहिली टिप आहे परफेक्ट फोटो। जेव्हा तुमचं लिंक्डइन प्रोफाइल ओपन केलं जातं तेव्हा तुमच्या नावाबरोबर तुमचा फोटो हे सगळ्यात जास्त बघण्यात येतं। पहिली नजर ही त्या फोटोवर, तुमचा जो काही DP आहे त्यावर जाते। जो तुमचा DP आहे तो प्रोफेशनल असायला पाहिजे। प्रोफेशनल असायला पाहिजे याचा अर्थ जे काही फोटोमध्ये घातलंय ते प्रोफेशनल असायला पाहिजे। फॉर एक्झाम्पल शर्ट किंवा ब्लेझर हे मुलं घालू शकतात। एखादी मुलगी असेल तर तिने एखादा फिटेड टॉप किंवा ब्लेझर जे ऑफिस यूज साठी प्रोफेशनल म्हणून यूज करतो, असे कपडे तुम्ही त्या फोटोमध्ये घातलेले पाहिजेत। असा कुठलाही फोटो यूज करू नका की जो खूप जुना आहे, कुठल्या तरी लग्नाच्या अल्बम मधला फोटो आहे, असे कुठलेही फोटो तुम्ही यूज करू नका। तसंच तुमचा जो फोटो असेल, जो DP असेल, तो समोर कॅमेरामध्ये बघताय तुमचा लुक असायला पाहिजे, असा फोटो असायला पाहिजे। त्यामुळं DP हा तुमचा रिसेंट फोटो असायला पाहिजे, प्रोफेशनल असायला पाहिजे आणि कुठल्याही अल्बम मधला, तुमच्या जुन्या 1857च्या अल्बम मधला फोटो नसू नये। दुसरी टीप आहे मित्रांनो, हेडलाईन। लिंक्डइन प्रोफाइलला, तुमच्या प्रोफाइलला हेडलाईन असणं खूप गरजेचं आहे। हेडलाईनचा अर्थ अशी एक गोष्ट की तुम्ही तुम्हाला स्वतःला रिप्रेझेंट करताय। सपोज तुम्ही डिजिटल मार्केटिंग फर्म मध्ये असाल आणि तुम्ही जर सोशल मीडिया मार्केटिंग किंवा डिजिटल मार्केटिंग रिलेटेड काम करत असाल तर तुम्ही त्या हेडलाईन मध्ये तुमच्याबद्दल एका लाईनमध्ये तुम्ही प्रोफेशन जे आहे ते मांडायचं आहे। फॉर एक्झाम्पल, जर एखादा कॉपीरायटर असेल तर त्याने कॉपीरायटर हे हेडलाईन म्हणून वापरणं खूप गरजेचं आहे। एखादा फेसबुक ॲड स्पेशलिस्ट असेल, ज्याला फेसबुक ॲड बद्दल खूप माहिती आहे, नॉलेज आहे, अशा व्यक्तींनी फेसबुक ॲड एक्सपर्ट हे यूज करायचं आहे। जे काही तुमचं प्रोफेशन असेल त्यानुसार हेडलाईन वापरायचं आहे। हेडलाईनचा वापर एखादा व्यक्ती जेव्हा तुम्हाला सर्च करतो त्या नावाने तेव्हा तो हेडलाईनचा वापर होतो आणि लोकांना लवकरात लवकर तुमचं प्रोफाइल सर्च होतं। तिसरी टीप आहे फीचर सेक्शन। फीचर सेक्शन हा एक असा एक महत्त्वाचा घटक आहे लिंक्डइन प्रोफाइलमध्ये, ज्यामध्ये तुम्ही तुमचे अचीवमेंट्स किंवा तुम्ही त्या कंपनीसाठी किंवा तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये तुम्ही काय काय अचीव केलंय हे तुम्ही त्या फीचर्ड सेक्शनमध्ये ॲड करू शकता। फीचर सेक्शनमध्ये ॲड करण्यासाठी व्हिज्युअल इमेजेसचा यूज करा। इमेजेस, व्हिडिओज, हायपरलिंक्स या गोष्टींचा वापर करा, जेणेकरून जे प्रोफाइल तुमचं बघणार आहेत त्यांना व्हिज्युअल जास्त दिसतील। तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादं यूट्यूब चॅनल मॅनेज करत असाल तर त्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सुरुवात कशी केली आणि 1 महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये तुम्ही सबस्क्रायबर्स किती गेन केले किंवा वॉच टाईम किती तुम्हाला मिळाला, या गोष्टी मेन्शन करा, जेणेकरून जो कोणी प्रोफाइल बघणारा व्यक्ती आहे त्याला कळेल तुमच्या एक्सपर्टीज काय आहेत आणि तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं काम करताय। तर फीचर सेक्शनचा वापर हा नक्की करा, खूप महत्त्वाचा घटक आहे। ही टीप आहे समरी। समरी लिहिणं हे खूप महत्त्वाचं आहे लिंक्डइन प्रोफाइलवर। तुम्हाला सगळ्यात अवघड पार्ट हा
समरी लिहिण्याचा आहे। तुम्हाला 3 ते 4 वाक्यांमध्ये तुमच्या जॉब बद्दल, तुमच्या प्रोफेशन बद्दल, तुम्हाला त्या समरीमध्ये तुम्हाला काय एक्सपिरियन्स आहेत त्याबद्दल लिहा। त्यानंतर तुमच्यामध्ये कुठल्या क्वालिटीज आहेत, तुम्ही काय काय करू शकता। मला जर एखाद्या कंपनीला जर हायर करायचं असेल तर तुम्ही काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी करू शकता। फॉर एक्झाम्पल डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया मार्केटिंग, त्यानंतर ग्राफिक डिझायनिंग जर तुम्हाला जमत असेल तर ग्राफिक डिझायनिंग असं मेन्शन करा। या गोष्टी मेन्शन करणं तुमच्या समरीमध्ये हे इम्पॉर्टंट आहे। तुमच्या समरीमध्ये व्हॅल्यू द्या, तुम्ही कुठल्या गोष्टींमध्ये एक्सपर्ट आहात हे मेन्शन करा। सिंपल भाषेत तुम्ही तुमची समरी ऍड करा। प्रोफेशनल किंवा काही असे वर्ड्स यूज नका करू की जेणेकरून लोकांना समजणार नाही। सो सिंपल भाषेमध्ये तुम्हाला समरी तुमची लिहायची। 5वी टिप आहे एक्सपिरियन्स सेक्शन। या सेक्शन मध्ये शॉर्ट मध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या कंपनीज मध्ये काम केलं आहे हे तुम्हाला लिहायचं आहे। तुम्ही जे CV मध्ये लिहिताय तेच तुमच्या एक्सपिरियन्स मध्ये कॉपी पेस्ट करायचं नाहीये। एक्सपिरियन्स तुम्हाला लिहायचा असेल तर तुम्ही स्टोरी एक्सपिरियन्स मध्ये मांडू शकता। जसं की एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही जॉब करत असाल तर तिथे तुम्ही काय काय शिकलात किंवा काय काय एक्सपिरियन्स आला तुम्हाला, तुमचे कलिग्स कसे होते, काय होते, हे तुम्ही जर स्टोरीमध्ये जर सांगितलं एका पॅराग्राफमध्ये, वाचणाऱ्याला पण ते इंटरेस्टिंग वाटेल। आणि बोरिंग जे CV मध्ये तुमची समरी असेल किंवा जो एक्सपिरियन्स असेल तोच जर तुम्ही इथे मांडलात तर त्याचा अर्थ नाही आहे। त्यामुळं स्टोरीमध्ये तुम्ही तुमचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो मांडा। त्यानंतर एक्सपिरियन्स जेव्हा तुम्ही लिहित असाल तेव्हा तुम्ही तुमचे जॉब टायटल, तुमची कंपनी, तुम्ही कुठल्या डेट मध्ये जॉईन केली होती ती कंपनी आणि कुठल्या डेटला किंवा कुठल्या मंथ्स मध्ये ती कंपनी सोडली हे पण मेन्शन करा। आणि तुमच्या जॉब बद्दल एका लाईन मध्ये, एका बुलेट मध्ये तुम्ही काय करत होता त्या कंपनीमध्ये हे मेन्शन करा। हे ऑप्शनल आहे पण तुम्ही काय करत होता ते लिहिणं पण गरजेचं आहे। 6वी टिप आहे कलेक्ट रिकमेंडेशन। रिकमेंडेशन म्हणजेच तुमच्या बद्दल लोक काय फीडबॅक देत आहेत। फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या क्लायंटसाठी काम केलं असेल आणि त्यांनी तुम्हाला अप्रिशिएट केलं व्हॉट्सअपवर किंवा तुम्हाला मेल केला तर तुम्ही त्याला सांगू शकता की सर लिंक्डइनवर मला रिकमेंडेशन द्या। जेणेकरून जेवढे जास्त रिकमेंडेशन तुम्हाला येतील तेवढं तुमचं प्रोफाईल स्ट्रॉंग दिसणार आहे, प्रोफेशनल दिसणार आहे। जसं वेबसाईटमध्ये फीडबॅक असतो किंवा क्लायंट टेस्टिमोनियल्स असतात तसेच लिंक्डइनवर तुम्हाला रिकमेंडेशन्स खूप महत्त्वाचे आहेत। त्यामुळं जेवढ्या लोकांकडून तुम्हाला जास्त रिकमेंडेशन घेता येईल तेवढ्या रिकमेंडेशन घ्या। तसंच तुम्ही लोकांनाही रेकमेंड करू शकता। त्यामुळे तुमच्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत, तुम्ही रेकमेंड घेऊ पण शकता आणि रिकमेंडेशन देऊ पण शकता। त्यामुळे या दोन्ही फीचरचा वापर करा जेणेकरून तुमचे रिकमेंडेशन इन्क्रीज होतील आणि त्याचा फायदा एखादी कंपनी जर तुमचं प्रोफाईल बघत असेल तर जेवढे रिकमेंडेशन चांगलं तेवढं तुम्ही किती प्रोफेशनल आहात, तुमचा गोल काय आहे, तुमच्याबद्दल लोकांचा पर्स्पेक्टिव्ह काय आहे, तुम्ही काम कशा पद्धतीनं करता या गोष्टी त्या रिकमेंडेशन मध्ये कळतात। त्यामुळे रिकमेंडेशन जास्तीत जास्त घ्या। तर मित्रांनो हा व्हिडिओ खास लिंक्डइन साठी होता। जर तुम्हाला लिंक्डइन प्रोफाईल कसं ग्रो करायचं असेल किंवा लिंक्डइन मध्ये काय काय गोष्टी पाहिजेत याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये अजून लिंक्डइनवर आपण व्हिडिओज करूया। आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा।